नागलबुवा. त्या आकृतीने सर्वांना थांबण्याचा आदेश दिला आणि त्या 4 आकृत्या म्हणजेच विहिरीत सोनं लपवणाऱ्या चोऱ्यांचे आत्मे तिथेच थांबले. ती मोठी आकृती म्हणजे तो चोऱ्यांच्या म्होरक्याचा आत्मा होता. त्याने आपल्या भेसूर आवाजात अजितला खडसावलं. तू आमच्या या शापित सोन्याला हात लावण्याचा गुन्हा केला आहेस. आता जोपर्यंत तू प्रत्येक नाणं इथं परत आणून ठेवत नाहीस तोपर्यंत तुझी सुटका नाही आणि आम्ही तुला ती सहजासहजी नाही ठेवू देणार. तू किती जरी प्रयत्न केलास तरी तू यशस्वी नाही होणार हे लिहून ठेव. तू एकटा आहेस. आम्ही 4 आहोत आणि 4 असलो तरी आम्ही प्रेतात्मे आहोत. आमच्या आणि तुझ्या शक्तीची काहीच बरोबरी नाही. तू हार मान्य कर आणि आम्हाला शरण ये. आम्ही तुला आमच्यात सामावून घेऊ आणि तुला या गावचा राजा बनवू. आमच्याकडे याहीपेक्षा मोठमोठे खजिने आहेत जे कोणालाच माहीत नाहीत आणि ते सर्व तुझ्या मालकीचे होतील. बघ विचार करू. इतक्यात स्वामीजी तिथे प्रकट झाले. अलख निरंजन असा नारा त्यांनी दिला व अजितला या प्रेतांच्या नादी न लागता सर्व नाणी गोळा करून ती लवकरात लवकर विहिरीत ठेवण्याचा आदेश दिला. स्वामीजी की जय हो. अलख निरंजन असं म्हणत अजित पुढे निघाला. तो एका भूताने त्याला पुन्हा मागे ढकलले व सर्व भूतं मोठमोठ्याने हसू लागली. अजित मागे पडत होता, उठत होता, परंतु त्याने आपला निर्धार सोडला नव्हता. तो उठून 2 पावलं चालला की लगेच ती चांडाळ चौकडी त्याला मागे ढकलून द्यायची. हा खेळ बराच वेळ चालला. मग स्वामीजींनी आपल्या झोळीतून रामेश्वरहून आणलेली पवित्र विभूती त्या 4 भूतांच्या दिशेने फुंकली व मोठ्याने मंत्रजागर सुरू केला. त्या विभूतीच्या प्रभावाने सर्व प्रेतात्मा निष्प्रभ झाले व इतरत्र पळून गेले. रात्रीची वेळ होती. काहीही नीट दिसत नव्हतं. अजित चाच पडत पुढे गेला व नाणी गोळा करायला सुरुवात केली. नक्की नाणी किती होती ही त्याने मोजलेली नव्हती, पण त्या परिसरात हात फिरवून व झाडाझुडपात पाय मारून सुद्धा त्याने आपली खात्री करून घेतली की एकही नाणं इकडे तिकडे राहिलेलं नाही. स्वामीजींच्या कृपेने आता तरी त्या भूतांना पळवून लावण्यात अजित यशस्वी झाला होता. म्हणून स्वामीजींचे आभार मानण्यासाठी त्याने वळून मागे पाहिलं तर स्वामीजी अंतर्धान पावले होते. अजित समजून गेला पुढची लढाई आपल्यालाच लढायची आहे. त्याने स्वामीजींनी ज्या दिशेने विभूती टाकलेली तिथली माती गोळा केली, कारण ही चांडाळ चौकडी पुन्हा आपल्याला अडवायला येणार याची त्याला कल्पना होती आणि त्यांना अडवायला आपल्याला दैवी शक्तीची गरज आहे. स्वामीजींनी टाकलेली विभूती जमिनीवरच पडलेली होती आणि त्यामुळे तिथली माती सुद्धा त्या विभूती इतकीच उपायकारक होणार असा अजितला विश्वास होता. अलख निरंजन बोलत अजित आत्मविश्वासाने पुढे जाऊ लागला. इकडे इन्स्पेक्टर कदम त्याची जीप जंगलाच्या टोकापर्यंत घेऊन आला. पुढे दाट झाडी असल्याने विहिरीपर्यंत जीप नेणे शक्य नव्हते, म्हणून त्याने ड्रायव्हरला गाडीसोबत तिथेच थांबण्याचा व वॉकी टॉकी चालू ठेवण्याचा सल्ला दिला. एक वॉकी टॉकी आपल्यासोबत घेऊन इन्स्पेक्टर कदम जीवाची पर्वा न करता जंगलात घुसला, कारण त्याला फक्त अजित हवा होता आणि सोन्याची नाणी, ज्यामुळे त्याचं प्रमोशन लवकर होऊ शकलं असतं. चोरांच्या आत्म्याने इन्स्पेक्टर कदमला पाहिलं, परंतु तो अजितला पकडायला जात असल्यामुळे त्यांनी कदमला काहीच केलं नाही. उलट अजित ज्या दिशेने गेला तिथे दगड पाडून आणि झाडाच्या फांद्या हलवून तिथे कोणीतरी आहे याची जाणीव इन्स्पेक्टर कदमला करून दिली. कदम हा निर्भय अधिकारी होता. तो वेगाने जंगलाची वाट तोडू लागला. तिकडे अजितने जीपचा आवाज ऐकला होता, म्हणजे कोणीतरी या बाजूला आलंय याचा त्याला कानोसा लागला व तो पुढे जायचं सोडून एका झुडपात लपायला निघाला. तो त्या झुडपात शिरणार इतक्यात एक अत्यंत रूपवान स्त्री त्याच्या समोर आली व त्याला म्हणाली, हे तरुण माणसा, इतक्या रात्री या निबिड अरण्यात तू काय करतोयस? तू यावेळी इथे आला म्हणजे तू कोणीतरी धाडसी वीर असला पाहिजे. तुझी शरीरयष्टी पण मजबूत दिसते. गेली कित्येक वर्ष मी या जंगलात तुझ्यासारख्याच तरुण धडधाकट माणसाची वाट बघत होते. तू इथे का आलास मला माहीत नाही, पण बहुतेक मी तुझी इतकी वर्षे वाट पाहत होते. जर तू माझा झालास तर या जंगलावर आपलेच राज्य असेल. तिने अजितच्या डोळ्यात डोळे घालून पाहिले व त्याला वश केले. अजित तिच्या सौंदर्यावर इतका मोहित झाला की त्याला क्षणभर आपल्या खऱ्या कार्याचा विसर पडला आणि त्याने आपला हात तिच्या हातात दिला. अजितने तिला स्पर्श करताच तिला विजेचा झटका बसावा इतक्या जोरात ती ओरडली व त्याचा हात सोडून मटकन खाली बसली. अजितचे हात विभूती सांडलेल्या मातीने माखलेले होते आणि ही सुंदर स्त्री बनवून आलेली दुसरी तिसरी कोणी नव्हती
तर म्हातारी चेटकीण होती. तिला अजितच्या हातातील विभूतीचा स्पर्श होताच ती आपल्या रूपात आली, कारण तिची माया नष्ट झाली होती. विभूतीच्या स्पर्शाने म्हाताऱ्या चेटकिणीला पाहताच अजित खाडकन भानावर आला व अलक निरंजनचा नारा देत दुसरीकडे पळू लागला. म्हातारी त्याचा पाठलाग करू लागली आणि अजित झुडपात लपायला निघालेला तो पुन्हा पायवाटेवरून पळत सुटला. म्हातारी आपल्याला विहिरीकडे जाऊ देत नाहीये म्हणून तिला गुंगारा देण्यासाठी अजित वाकडा तिकडा पळत होता. त्यांच्या ह्या पळापळीचा कानोसा इन्स्पेक्टर कदमला लागला आणि तो या आवाजाचा माग काढत त्यांच्या दिशेने पुढे येऊ लागला. चामड्याचे मजबूत बूट घातलेला कदम जंगलात पळत असताना रात्रीच्या शांततेत घोड्याच्या टापांसारखा त्याच्या बुटाचा आवाज येत होता. अजितच्या लक्षात आलं की आता एकीकडे म्हातारी तर दुसरीकडे ती 4 भूते आणि अजून कोणीतरी या जंगलात आपला पाठलाग करतंय. अजितचं डोकं चालेनासं झालं. शेवटी अजितने पळता पळता एका बाजूला वाळलेल्या गवताचा भारा पडलेला पाहिला. त्याने चटकन त्यात उडी मारली व स्वतःच्या अंगावर गवत लपेटून तो लपून बसला. आता तो इन्स्पेक्टर कदमपासून काहीसा सुरक्षित होता, कारण रात्रीच्या अंधारात गवताच्या भाऱ्यामध्ये लपलेल्या अजितला शोधणे त्याला एवढं सोपं नव्हतं. ती रात्र अजितने तशीच गवताखाली लपून काढली. इन्स्पेक्टर कदम रात्रभर जंगलात शोध घेऊन थकला व अजित आता आपल्याला सापडत नाही म्हणून सूर्य उजाडताच जंगलातून बाहेर जाऊ लागला. निम्म्या वाटेत एका ठिकाणी त्याला काहीतरी चमकताना दिसले म्हणून त्याने आपला मोर्चा रस्ता सोडून त्या चमकणाऱ्या वस्तूकडे आडवाटेला वळवला. जाऊन पाहतो तर काय, एक सोन्याची मोहर तिथे पडलेली होती. ती पाहून इन्स्पेक्टर कदमचा संशय पक्का झाला की अजित इथे आला होता आणि तो बहुधा जंगलातच लपला असावा. जंगलातून बाहेर पडण्याच्या रस्त्यावर कॉन्स्टेबल शिंदे जीप घेऊन उभा होता आणि रात्रभर त्याने स्वतः जंगलाचा कोपरा पालथा घातला होता. म्हणजेच अजित जंगलात कुठेतरी लपून बसलाय आणि त्याला शोधण्यासाठी आपल्याला अधिक माणसांची व कुत्र्यांच्या मदतीची गरज पडेल हे त्याच्या लक्षात आलं. इन्स्पेक्टर कदम सोन्याचे नाणे घेऊन तडक जंगलाबाहेर आला व वॉकी टॉकीवरून त्यांनी पोलीस स्टेशनला संपर्क केला. अधिक पोलीस जवानांची कुमक जंगलाकडे पाठवण्याची विनंती केली. सर्वसाधारणपणे तिथे पोलीस स्टेशनमधून माणसं पोहोचायला अर्धा ते 1 तास लागणार होता. कदमने सिगरेट शिलगावली व जीपमध्ये बसून आपल्या इतर साथीदारांच्या येण्याची वाट बघू लागला. रात्रभर कदमच्या पावलांचा आवाज जंगलात घुमत होता, पण सकाळ होताच तो बहुधा निघून गेला असा अजितने अंदाज केला. म्हणून अजित आपल्या जागेवरून उठला व कानोसा घेत घेत विहिरीच्या दिशेने जाऊ लागला. रात्रीच्या त्या भूतांच्या व चेटकिणीच्या गोंधळात अजित विहिरीपासून उलट्या दिशेने बराच लांब आला होता. आता त्याला तो रस्ताही नीट सापडत नव्हता. तो कितीतरी वेळा त्याच ठिकाणी गोल फिरून परत येत होता. दुपार झाली, प्यायला पाणी नाही, पोटात अन्न नाही. अजित वेड्यासारखा गोल फिरत होता. सूर्य डोक्यावर आला व पश्चिमेकडे झुकू लागला, पण अजितला रस्ता सापडेना. उन्हाच्या तडाख्याने व तहानेने अजित कासावीस झाला आणि भोवळ येऊन खाली पडला. अजित किती वेळ तिथे बेशुद्ध पडून होता त्यालाच माहीत नाही, पण कुठून तरी जोरजोरात कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज येऊ लागला. त्या आवाजाने अजित जागा झाला. अरे बापरे, पोलीस आता आपल्याला शोधण्यासाठी मदतीला कुत्री घेऊन आली आहेत, म्हणजे आपण जास्त वेळ लपू शकत नाही. अजितने पुन्हा स्वामींचे स्मरण केले व त्यांची विभूती सांडलेली माती आपल्या मुठीत धरून फुंकली. वारा शांत होता आणि ती विभूती दक्षिणेच्या दिशेने उडत जाऊन पडली. अजितला मार्ग सापडला. तो दक्षिणेकडे जायला निघाला. आता तो पुन्हा नव्या जोमाने पळत होता, कारण ती नाणी एकदाची विहिरीत टाकली की तो सगळ्यातून कायमचा मुक्त होणार होता. अजित वेगाने निघाला. पोलीस कदमच्या मदतीला पोहोचले. त्यांनी चंदू सोनाराचे प्रेत विहिरीत तरंगत असल्याची बातमी इन्स्पेक्टर कदमला दिली. इन्स्पेक्टर कदम चिडला व त्याने असा कयास बांधला की अजितने सोन्याच्या हव्यासापोटी चंदूचा खून केला व ते सगळे सोने लपवायला तो जंगलात आला आहे. कदमने आपले जवान व प्रशिक्षक कुत्री जंगलात सोडली. पोलीस दलातील प्रशिक्षक कुत्री त्याच्या वासाचा माग काढत त्याच्याच दिशेने येत होती, पण अजित सुद्धा पूर्ण जोर लावून पळत होता. तो कसा बसा विहिरीजवळ पोहोचला. इतक्यात विहिरीच्या दुसऱ्या बाजूने इन्स्पेक्टर कदम आपल्या कुत्र्यासह बहुधा त्याचीच वाट बघत होता. अजितला काही समजेना. आता समर्पण करावे तरी जेलमध्ये जायचं आहे आणि इन्स्पेक्टर कदम आपलं काही ऐकून घेणार नाही हे त्याला माहीत होतं. त्याच्या हातात इतकी सारी सोन्याची नाणी कुठून आली
या प्रश्नाचं कोणतंही समाधानकारक उत्तर अजितकडे नव्हतं. अजितने पुढचा मागचा विचार न करता विहिरीत उडी मारली. वरून इन्स्पेक्टर कदम ओरडला, अरे तुला काय वाटलं, विहिरीत उडी मारली म्हणून मी काय तुझा पाठलाग सोडणार आहे का? इन्स्पेक्टर कदम म्हणतात मला, तुला काय करायचे ते कर, पळायचे तेवढे पळ, मी तुझा पाठलाग सोडणार नाही. अजित धाडकन विहिरीतल्या दगडांवर आपटला. त्याचा पाय मोडला व त्याला चांगलाच मार लागला. पण तरीही अजित कसा बसा उठत त्या गोल करकरीत दगडाकडे गेला व त्याला बाजूला करून त्याने आपल्या पिशवीतील सोन्याची नाणी त्या हंड्यामध्ये ठेवली. स्वामीजींनी त्याला सांगितलं होतं, सगळी नाणी हंड्यात गेल्याशिवाय तुझी शापातून मुक्ती नाही. त्याने सगळी नाणी हंड्यात ठेवली, पण तरीही त्याला आपण शापमुक्त झालो असे वाटेना. उलट पोलिसांचे जवान दोऱ्या बांधून विहिरीत उतरले. त्यांनी अजितला पकडून वर आणले. अजितने सोन्याची सर्व नाणी विहिरीत ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न केले होते, परंतु त्या 4 चोरांच्या भूताशी लढताना अजितची नाणी सांडली आणि एक नाणे दुसरीकडे जाऊन पडले. तेच जे इन्स्पेक्टर कदमला सापडले होते. इन्स्पेक्टर कदमने अजितच्या कानाखाली मारली व त्याला सोन्याचे नाणे दाखवून म्हणाला, सोन्यासाठी तू चंदू सोनाराचा खून केलास ना, आता तुला मी सहज सोडणार नाही. इन्स्पेक्टर कदमने अजितला चंदू सोनार यांच्या खुनाच्या गुन्ह्याखाली अटक केली व कोर्टाने अजितला खून, चोरी व पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न या सर्वासाठी फाशीची शिक्षा सुनावली. अजितला फाशी देण्यासाठी 15 दिवसानंतरची तारीख नक्की करण्यात आली. अजित फाशीच्या आदल्या दिवशी आपल्या कोठडीत बसून सगळ्या घटनांचा विचार करत होता. आपण सगळे सोने विहिरीत नेऊन ठेवले तरी सुद्धा आपल्याला शापातून मुक्ती का मिळाली नाही याचा तो विचार करत होता. या प्रश्नाचे त्याला उत्तर मुळीच मिळाले नाही आणि हा विचार करता करताच त्याला फासावर चढवले गेले. अजितला फासावर लटकवले आणि काहीच वेळात त्याचा वेदनादायक मृत्यू झाला. मृत्यूनंतर अजितचा आत्मा बाहेर आला. तो थेट जंगलातील विहिरीच्या दिशेने निघाला. मध्यरात्रीची वेळ झाली होती. एका क्षणात अजितचा आत्मा त्या विहिरीजवळ पोहोचला व तेथे जाऊन विचार करू लागला की मला का मुक्ती मिळाली नाही, शिवाय शापातून सुटका मिळाली नाही, उलट खोट्या गुन्ह्यात अडकून फाशीची शिक्षा मात्र मिळाली. अजित असा विचार करत असतानाच ती म्हातारी चेटकीण तिथे आली व मोठमोठ्याने हसू लागली. त्या दिवशी मी तुला बोलले होते की प्रत्येक गोष्टीची एक किंमत असते आणि ती मोजायची तयारी असेल तरच या विहिरीतील सोन्याला हात लाव. तू पुढचा मागचा विचार न करता यातील सोने काढून वाटेल तसे खर्च करू लागलास आणि या शापित सोन्यामागचा शाप तुला लागला. मी गेली कित्येक वर्ष या सोन्याची रखवाली करते, कारण त्या 4 चोरांना पकडण्यासाठी मी पोलिसांची मदत केली होती. त्यासाठी सरकारने मला या चोरांनी विहिरीत लपवलेल्या सोन्याचा 10% वाटा बक्षीस म्हणून दिला होता आणि त्या सोन्यामागचे शाप मला लागले. ते सोनं मी वापरू शकले नाही, पण माझा अपघाती मृत्यू झाला व माझा आत्मा इथे येऊन त्या सोन्याची रखवाली करू लागला. जोपर्यंत दुसरा कोणा व्यक्तीचा आत्मा याची रखवाली करायला येत नाही तोपर्यंत मला इथली रखवाली करायची होती. आता तू आला आहेस. जोपर्यंत दुसरा कोणी या धनाला हात लावत नाही व हात लावणाऱ्याचा मृत्यू होत नाही तोपर्यंत तुलाच या धनाची रखवाली करावी लागेल. तुझ्या आत्म्याला तोपर्यंत सुटका मिळणार नाही. म्हातारी मोठ्याने हसू लागली व तिचा आत्मा हळूहळू हवेत विरून गेला. आता अजित बांधला होता त्या गुप्तधनाचा राखणदार म्हणून. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.